नमस्कार, फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत। मी केलेला झटपट अनारसे व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद। आज आपण बनवतोय दिवाळी फराळातील झटपट होणारा पदार्थ, तो म्हणजे तिखट शेव। त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। फराळ फक्त आमचा। आता आपण बघूया तिखट शेव बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते। हे मी पाव किलो बेसन पीठ घेतलंय आणि हे 150 ग्राम तांदळाचं पीठ घेतलंय। हे लाल तिखट आहे, हळदी पावडर, मीठ चवीनुसार, ओवा आणि खाण्याचा सोडा आणि आपल्याला लागणार आहे तळण्यासाठी तेल। आपण तिखट शेवसाठी पीठ मळून घेऊया। हे पाव किलो बेसन मी घेतलेलं, यामध्येच हे तांदळाचं पीठ। तांदळाचं पीठ घातल्याने आपली शेव ही हलकी होते, अशी गच्च गोळा नाही होत। तुम्ही ही तांदळाचं पीठ घालून तिखट शेव नक्की ट्राय करा। 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालून घेते, मीठ चवीनुसार, हा ओवा आहे, हा अर्धा चमचा घालून घेते, खाण्याचा सोडा पाऊण चमचा। आता हे आपण एकत्र करून घेऊ आणि यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालून पीठ मळून घेऊया। तुम्ही बघू शकता मी पीठ जास्त घट्टही मळलेलं नाही आणि जास्त मऊ पण नाहीये, पातळ। मी असं मीडियम पीठ मळून घेतलंय, सॉफ्ट असं। आपलं पीठ मळून झालेलं आहे। आता आपण याची तिखट शेव करून घेऊया। आता आपण तेल तापवून घेऊया। शेव बनवण्यासाठी आपल्याला हा साचा लागणार आहे। यामध्ये अशा 2 पाती असतात, याने आपण बारीक शेव आणि जाडी शेव बनवू शकतो। मी हा साचा वापरणार आहे जाडी शेव बनवण्यासाठी। आपलं तेल गरम झालंय का बघून घेऊया आपण। आता याचा असा गोळा करून घ्यायचा आहे। याप्रमाणे आपल्याला साचा भरून घ्यायचा आहे। आता आपल्याला याप्रमाणे शेव अशी फिरवून घ्यायची आहे तेलामध्ये, हळूच मंद आचेवर आपल्याला ही तळायची आहे। शेव मी पलटून घेतलेली आहे, ती आता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे। थोडासा गॅस मी फास्ट करून घेते। शेव वरती तेलावर तरंगली तर समजायचं आपली शेव तयार आहे। तुम्ही बघू शकता आपली तिखट कुरकुरीत शेव तयार झालेली आहे। यामध्ये तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आपली शेव कुरकुरीत आणि हलकी झालेली आहे। मी केलेल्या पद्धतीने जर तुम्ही तिखट शेव केली तर तुमची शेव नक्की कुरकुरीत आणि छान होईल। मी तिखट शेवच्या भाजीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनेलवर बघू शकता। आणि रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा। दिवाळीच्या फराळाच्या आणखी रेसिपी मी अपलोड करणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राइब करून घ्या।
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.